1950 सालचा काळ. गावाकडं अजून वीज पोहोचली नव्हती. रात्र म्हणजे खरी रात्र. काळोखाचा थर जणू आभाळातून खाली उतरलेला. त्या रात्रीचा चंद्र पण काहीसा गुपचूप ढगांआड दडलेला होता. वाऱ्यातही एक विचित्र गारवा, जणू कुणीतरी श्वास रोखून थांबलेला आहे. पिंटू टांगा चालवत होता. गावाबाहेरचं लग्न आटोपून तो परत आपल्या गावाकडे निघाला होता. रस्ता तसा ओळखीचाच, पण तरीही आज त्याचं रूप मात्र काहीसे वेगळंच भासत होतं. झाडांची सावलीही रस्त्यावर लांबच लांब पसरली होती. कधी ती वाकून जणू पुढे येते, तर कधी ती मागे सरकून अंधारात मिसळायची. घोडा शंकर, जुना पण ताकदवान, पिंटूचा एकदम जिवलग. पिंटूचे वडीलही टांगा चालवत असत, पण अचानक ते आजारी पडले आणि त्यांचं निधन झालं. तेव्हापासून मात्र घराच्या सर्व जबाबदाऱ्या पिंटूवरच आल्या आणि आता तोही त्याच्या वडिलांप्रमाणे टांगा चालवून घर चालवत असे. तो शंकरला हळूच म्हणाला, "अरे शंकर, चल की का, अजून थोडं पुढे गेलं की आपलं गाव आहे." पण शंकरच्या कानात मात्र काहीतरी हलकसं कंप पावलं. वाऱ्याबरोबरच एक अनोळखी आवाज आला. बहुतेक ते रातकिड्यांचं गाणं असावं, पण आज त्यात काहीतरी वेगळंच जाणवत होतं. जणू ती आवाज पिंटूकडे पाहून काहीतरी कुजबुजत होती. तर नमस्कार मित्रांनो, GK स्टोरीटेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा एक अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग बघूयात पिंटू आणि शंकर यांच्यासोबत पुढे काय होतंय. पिंटूने आजूबाजूला पाहिलं. सर्वत्र मिट्ट काळोख पसरलेला. रस्त्याच्या दुतर्फा उंच उंच झाडं, काही ठिकाणं झुडपं आणि मध्येच ओसाड मातीचा रस्ता. अधूनमधून घोड्यांच्या टापांचा आवाज आणि कधीकधी श्वासांसोबत निघणारा हलकासा धूर. शंकरला लग्नातून निघताना आज भलताच उशीर झाला होता. तेवढ्यात वाऱ्याचा झोत आला आणि मागून कुठेतरी धपकन काहीतरी पडल्याचा आवाज झाला. पिंटूने घोड्याची लगाम घट्ट धरली. "अरे कोण हाय?" तो मोठ्याने ओरडला, पण समोरून मात्र काहीच उत्तर आलं नाही. फक्त काही वेळाने तोच वारा परत आला आणि त्याबरोबरच एक विचित्र सुगंध, चंदनासारखा पण थोडा कुचका. पिंटूचं कपाळ आठ्यांनी भरलं. त्यानं शंकरला थोपटलं, "अरे काही नाही, वाऱ्याची झुळूक आहे, चल बिगी बिगी." खरं तर तो शंकरला नव्हे तर स्वतःला समजवत होता, पण मनात मात्र संशयाचं ओझं. रात्रीचा एक एक क्षण जणू वाढतच होता. अचानक झाडामागून काहीतरी हल्ल्याचं त्याला जाणवलं. टांग्याच्या चाकाखालीही काहीतरी खडखडलं. तो पुन्हा म्हणाला, "अरे कोण आहे?" पुन्हा सर्वत्र शांतता. फक्त दूरवर कुठेतरी घुबडांच्या ओरडण्याचा आवाज येत होता. त्या आवाजानं मात्र पिंटूच्या पाठीवरून शिरशिरी गेली. त्यानं पुन्हा लगाम सैल केला आणि पुन्हा पुढे चालू लागला. पण आता त्याच्या मनात मात्र एक अस्वस्थपणा बसला होता. डोळ्याच्या कडेला वारंवार काही सावल्या हलताना दिसत होत्या. "आयला, काय भूतभीत आहे का काय?" असं तो स्वतःलाच विचारत होता. पण लगेच हसला. "अरे पिंट्या, तू पण वेडा झालाय की काय का? भूतभीत कुठं असतंय भय?" रस्ता आता रानात शिरत होता. एका बाजूला खळखळ वाहणारे ओढे आणि दुसऱ्या बाजूला जुनं स्मशान. पिंटू दररोजच या रस्त्यावरून जात असे, पण आज त्याला काहीतरी वेगळंच वाटत होतं. वाऱ्याने स्मशानाच्या दिशेने सुकलेल्या फुलांचा गंध आणला आणि त्या गंधात जणू काही अदृश्य आवाज मिसळलेला. कुजबूज, फुसफुस, जणू कुणीतरी त्याच्या मागेच बसून त्याच्याशी काहीतरी बोलत आहे. पिंटूने घोड्याचा वेग वाढवला. "चल रे शंकर, पटकन निघूया इथून." टांगा सुसाट सुटला, पण त्या मागच्या कुजबुजाही जणू त्याच्या सोबतच धावत होत्या. त्यानं डोकं मागे वळवलं, पण सर्वत्र अंधार. फक्त धुकं आणि पानं हलताना दिसली.
काही वेळानं तो एका वळणावर आला. डोंगराच्या पायथ्याशी असलेलं एक जुनं झाड, ज्या खाली नेहमीच काही भटकी माणसं निवारा घेत असत. आज तिथं कोणीच नव्हतं. फक्त त्या झाडाच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि प्रत्येक हालचालीसोबत त्यातून किरकिर असा आवाज निघत होता, जणू कुणीतरी तक्रार करतंय. अरे देवा, पिंटूच्या तोंडातून आपोआपच निघालं. त्यानं आपलं जॅकेट घट्ट ओढलं. नोव्हेंबरची रात्र असूनही त्याला आता घाम फुटला होता. संपूर्ण रस्ता धुक्याने भरून गेलेला. आजूबाजूला काहीच दिसत नव्हतं. पिंटूने लगाम ओढला. शंकरही थांबला आणि त्याने कान उभे केले. आता मात्र कुठल्याच रातकिड्यांचा आवाज येत नव्हता. सर्वत्र स्मशान शांतता पसरलेली. तेवढ्यात त्या शांततेत कसलासा आवाज त्याच्या कानी पडला. तो आवाज म्हणजे जणू काही बांगड्यांचा हलकासा आवाज. पिंटूनं कान टवकारले. कोण आहे? त्याचा आवाज थोडा कापला. त्या बांगड्यांचा आवाज हळूहळू आता जवळ आला. धुकं थोडं विरलं आणि रस्त्याच्या एका बाजूला त्याला एखाद्या बाईची आकृती दिसली. तो जरा चकितच झाला. आयला, इतक्या रात्री कोण बाई असेल इकडं आणि काय करत असेल? पण ती आकृती मात्र अजूनही धोक्यातच होती. फक्त बांगड्यांचा आवाज. पिंटूनं शंकरला हळूच पुढे केलं, पण त्या क्षणी वाऱ्यानं पुन्हा कुजबूज केली. यावेळी मात्र स्पष्ट, पिंटू. तो दचकला. त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. कोण आहे? कोण हाका मारते मला? पण अजूनही समोरून काहीच उत्तर नाही. फक्त धोकं, वारा आणि ती सावली, जी आता त्याच्या थोडी जवळ आली होती. पिंटूनं डोळे चोळले आणि नजर रोखून पाहण्याचा प्रयत्न केला. रस्त्यावर पसरलेल्या धोक्यातून ती आकृती आता हळूहळू स्पष्ट होत गेली. पांढरी साडी, केस मोकळे आणि हातात बांगड्या झुलत होत्या. तिच्या हालचालीत काहीतरी अनोखं आणि अस्वस्थ करणारं होतं. जणू ती चालत नसून थोडी तरंगत होती. शंकर आता मागे सरकू लागला. त्यानं कान मागे घेतले. पिंटूनेही लगाम घट्ट धरला. शंकर, अरे शांत हो, काय होते तुला? ती बाई आता रस्त्याच्या मधोमध उभी राहिली. तिचा चेहरा अजूनही धोक्यातच होता, पण तिच्या अंगावरचे पांढरे वस्त्र चांदण्यांच्या उजेडात हलकेसे चमकत होते. तिनं हलक्या आवाजात म्हटलं, मला थोडं पुढे सोडता का, गावाच्या वेशीपर्यंत? पिंटूने थोडा वेळ तिच्याकडे पाहिलं. त्या आवाजात काहीतरी ओळखीचं, पण तरीही अजब थंड पण होतं. हो, बसा ना. ती काही न बोलता हळूवार टांग्याकडे आली. तिच्या पायाखालचं धोकं आता बाजूला होत गेलं, पण पिंटूला मात्र तिचे पाय स्पष्ट दिसले नाहीत. फक्त तिच्या चालण्याचा आवाज, जणू काही मातीवर काहीतरी ओढलं जातंय, अगदी तसाच. ती लगेच टांग्यात बसली आणि त्या क्षणी शंकर अचानक ओरडला. पिंटू दचकला. अरे शंकर, काय होते तुला? पण त्याचा घोडा काही ऐकायला तयार नव्हता. त्यानं टापांनी जमीन ठोकली आणि नंतर अचानकच पुढे धाव घेतली. अरे थांब, अरे शंकर. पिंटूने लगाम ओढला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. शंकर जणू वेड्यासारखा वेग घेत होता. चाकं रस्त्यावर ठणाणत होती. धोकं मागे फेकलं जात होतं आणि वाऱ्याने पिंटूचा आवाज गिळून टाकला होता. पिंटू मागे वळून पाहतो. ती बाई एकदम शांत बसलेली. तिचं डोकं थोडं खाली झुकलेलं. वाऱ्यात तिचे केस हलत होते. बाई, तुम्ही घाबरू नका. अरे शंकर, असा का पळतोय तू? थांब की. पण शंकर मात्र आज त्याचा अजिबातच ऐकत नव्हता. तेवढ्यात ती बाई हळूवार म्हणाली, तो असा धावतोय कारण त्याला माहीत आहे की मला नक्की कुठे जायचंय. काय? अहो, काय म्हणताय तुम्ही? पण ती मात्र आता काहीच बोलली नाही. फक्त हलकसं स्मित केलं. त्या स्मितात असं काहीतरी होतं जे माणसाचं वाटतच नव्हतं. घोडा अजूनही वेगाने धावत होता. टांगा आता त्या स्मशानाच्या दिशेने वळत होता, जिथं पिंटू नेहमीच टाळून जायचा. पिंटू मोठ्याने म्हणाला, अरे बापर, हा तर स्मशानाचा रस्ता आहे.
त्यावरती बाई पुन्हा म्हणाली, हो, हे त्या घोड्यालाही माहीत आहे. पिंटूनं पुन्हा लगाम ओढला, पण घोडा जणू त्याच्या नियंत्रणाबाहेर गेला होता. डोळ्यात भीती, अंगावर घाम आणि श्वास अडकलेला. वाऱ्याचा जो थंडगार पण आतून अंग तापत होतं. रस्त्यावर आता झाडांची गर्दीही वाढली होती. फांद्या जणू खाली झुकून टांग्यावर जोरात आदळत होत्या. कधी कधी पिंटूला वाटायचं, या फांद्या नाहीत तर कोणाचे तरी हात आहेत जे त्याला पकडण्याचा प्रयत्न करतायत. पण शंकर मात्र जणू कुठल्या तरी अदृश्य भीतीने झपाटलेला होता. टांगा डोलत होता, चाकं दगडावर आपटत होती. त्या बाईचा आवाज आता त्याला पुन्हा आला, थोडंच अंतर राहिले, समोरच थांब. त्या शब्दांसोबतच एक गार शहारा पिंटूच्या पाठीवरून गेला. तो झटक्यात मागे वळून पाहतो, तर आता ती बाई थेट त्याच्याकडेच पाहत होती. तिचे डोळे चांदण्यांसारखे नव्हते, ते आता राखेसारखे पांढरे, स्थिर आणि एकदम भीषण. तू कोण आहेस? पिंटूचा आवाज गळ्याजवळच अडकला. त्यावरती हलकसं स्मित करते आणि काहीच उत्तर देत नाही. सर्वत्र फक्त तिच्या बांगड्यांचा आवाज घुमत होता. त्या आवाजात एक ताल होता, पण तो ताल जणू अगदी मृत्यूसारखा थंड. टांगा आता एका उतारावरून खाली उतरू लागला. दूरवर झाडांच्या पलीकडे आता मंद प्रकाश दिसू लागला. तो प्रकाश होता स्मशानातील दिव्यांचा. पिंटूच्या डोक्यात मात्र गोंधळ. अरे देवा, हे तर मला स्मशानात नेते. वारा आता अधिकच जोरात वाहत होता. धुकं फाटत होतं. घोड्याचा श्वास धापा टाकत होता, पण त्यानं वेग कमी केला नाही. पिंटूनं शेवटचा प्रयत्न केला. अहो बाई, तुम्ही उतरा, मला तिकडे जायचं नाही. ती एकदम शांत. तिच्या चेहऱ्यावरचं स्मित आता एकदम रुंद झालं होतं. घाबरू नकोस, फक्त स्मशानाजवळ थांब, तिथंच माझं घर आहे. त्या शब्दांनी पिंटूच्या अंगातलं रक्तच गोठलं. त्याला वाटलं सगळं काही संपलं. रस्ता संपला. पुढे स्मशानाचं कुंपण दिसू लागलं. घोडा आता हळूहळू करत थांबला आणि त्याच्याबरोबर वाराही थांबला. रातकिड्यांचे आवाज परतले. ती बाई आता शांतपणे खाली उतरली. पिंटू मात्र श्वास रोखून तिच्याकडेच पाहत राहिला. आणि पिंटूनं पाहिलं, तिचे पाय चक्क उलटे होते. ती मोठ्याने हसली आणि धोक्यात विरून गेली. ते पाहून मात्र पिंटूच्या पायाखालची जमीनच सरकली. तो मोठ्याने ओरडला आणि जागीच टांग्यातच बेशुद्ध पडला. त्यानं डोळे उघडले तेव्हा तो त्याच्याच घरात होता. आजूबाजूला त्याच्या घरचे आणि काही गावकरी जमले होते. ती त्याला विचारू लागली, काय रे पिंटू, काय झालं तुला आणि तू बेशुद्ध कसा झाला? तो मात्र एकदम शांतपणे त्यांच्याकडेच पाहत राहिला. थोड्या वेळानं त्यानं घडलेला सर्व प्रसंग त्यांना सांगितला. त्यावर त्याची आई त्याच्या जवळ आली. तिनं देवपाटातला अंगारा आणून त्याच्या कपाळावर लावला आणि त्याला म्हणाली, देवाची कृपा म्हणून तू वाचलास लेकरा, नाहीतर आज काय तुझं खरं नव्हतं. त्यावर एक गावातलाच म्हातारा माणूस समोर येत म्हणाला, अरे पोरा, बरं झालंस तू वाचलास. खरं तर शंकरनंच तुझे प्राण वाचवलेत. तू बेशुद्ध झाला तरी शंकर तुला घरी घेऊन आला. जर तू तिथेच राहिला असतास तर आत्म्याने तुलाही झपाटलं असतं. त्यानंतर मात्र सर्वजण घरी निघून गेले. पिंटूने मात्र शंकरचे आभार मानले आणि तो पुन्हा कधीही रात्रीचा टांगा घेऊन त्या दिशेने गेला नाही. तो प्रसंग आजही त्याला आठवला की त्याच्या अंगावर सरसरून काटा येतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.